असे मावा मोदक बनवून तयार आहे किंवा आपण कणकेपासून हे मोदक बनवलेले आहेत, तर अगदी माव्याप्रमाणे हे मोदक दिसतात आणि अगदी त्याची चवही उत्कृष्ट लागते। तर आज आपण सोप्या पद्धतीने होणारे कणकेचे आणि अगदी माव्याप्रमाणे होणारे मोदकाचा प्रकार बघणार आहोत। तर याआधी देखील मी बऱ्याचशा मोदकांच्या रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे। तर यापूर्वी आपण उकडीचे मोदक कसे बनवायचे, मल्टी कलर मोदक कसे बनवायचे, पान मोदक कसे बनवायचे, अशा विविध प्रकारच्या मोदकांची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे। तर त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये नक्की भेटेल, तर ती एकदा तुम्ही नक्की चेक करा। तर आज आपण अगदी माव्याप्रमाणे होणारे मोदक बघणार आहोत, तेही कुठल्याही प्रकारचा खवा न वापरता सोप्या पद्धतीने होणारे मोदक याची रेसिपी बघत आहोत। तर सर्वप्रथम त्याला कुठले साहित्य लागतं हे मी तुम्हाला दाखवते। तर अर्थातच आपण गव्हाच्या पिठापासून मोदक बनवतोय, तर इथे साधारण मी 2 वाटी गव्हाचे पीठ किंवा कणिक घेतलेले आहे। तर ह्या वाटीच्या प्रपोर्शनने मी मेजर करून घेतले। तुम्ही कुठली वाटी फिक्स करून त्याने सगळी मेजरमेंट करू शकता। सोबत जर 2 वाटी गव्हाचं पीठ असेल तर साधारण 1 वाटी आपल्याला इथे गूळ लागेल, सोबतच आपल्याला थोडी खसखस लागेल। त्यानंतर सुकामेवा इथे मी त्यामध्ये ड्रायफ्रुट्समध्ये मी घेतले, बदाम घेतले थोडे। त्यानंतर साधारण अर्धी वाटी जे आहे तर इथे मी मलाई घेतलेली आहे, पाऊण वाटी साजूक तूप आहे, थोडं ओल्या खोबऱ्याचं मिक्सचर आहे किंवा डेसिकेटेड कोकोनट तुम्ही वापरलं तरी देखील चालेल। तर इथे जर तुम्हाला मलाईचा वापर करायचा नसेल तर तुम्ही इथे 1 वाटी तूप घ्या, सेम प्रपोर्शन होतं। तर वळूया कृतीकडे। तर इथे मी एक कढई गरम करत ठेवलेली आहे, त्यामध्ये आपल्याला आपलं 2 वाटी जे गव्हाचं पीठ आहे तर ते घालून घ्यायचं आणि जो आपला 1 वाटी साजूक तूप आहे त्यातलं थोडं तूप घालत आपल्याला हे व्यवस्थित भाजून घ्यायचं। छान असं खरपूस होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं। आता याच्यात मी थोडं करून तूप घालणार आहे। ते 2 चमचे मी तूप आत्ता घालते। पुन्हा आपण थोड्या वेळाने भाजून झालं की पुन्हा 2-2 चमचे तूप घालायचं। आधीच जर तुम्ही तूप घातलं त्याचा रंग जो आहे तो पटकन बदलेल आणि व्यवस्थित भाजून झालंय की नाही हे तुम्हाला कळणार नाही। आता पुन्हा यात मी 2 चमचे जे तूप आहे तर ते घालणार आहे। तर इथे साधारण मी 3 चमचे तूप वापरलेलं आहे। पुन्हा आपल्याला याला व्यवस्थित मिक्स करून मंद आचेवरती भाजत राहायचं। ही महत्त्वाची स्टेप आहे की तुम्हाला पीठ हे व्यवस्थितच भाजून घ्यायचं आहे, नाहीतर कच्चा याचा वास येण्याची शक्यता असते। रंग बदलेपर्यंत व्यवस्थित छान असं भाजून घ्यायचं। तर इथे तुम्ही पाहू शकता छान असं आपलं पीठ जे आहे ते भाजून ऑलमोस्ट होत आलेलं आहे, रंग देखील बदललेला आहे आणि तूप देखील सुटत आहे। तर साधारण घेतलेल्या तुपामधनं इथे मी 2 चमचे तूप शिल्लक ठेवलेलं आहे। गॅसची फ्लेम लोलाच ठेवायची तुम्हाला, ते मधल्या बाजूला अशी स्पेस करून घ्यायची। तर यात इथे मी एक साधारण 1.5 चमचा तूप घातलेला आहे। त्यामध्ये आपल्याला खसखस आणि ड्रायफ्रुट्स घालून घ्यायचे आहे। तर सगळ्यात पहिले इथे मी खसखस घालते, व्यवस्थित भाजून घ्यायचं। ही स्टेप तुम्ही आधी करून नंतर मिक्स केलं तरी देखील चालेल। तर इथे खसखस भाजून झालेली आहे, त्यामध्ये बदामाचे काप हे देखील व्यवस्थित भाजून घ्यायचे। आता यात आपलं सुकं खोबरं आहे साधारण 1/3 कप, ते यात घालायचं। तुम्ही डेसिकेटेड वापरलं तरी देखील चालेल। तर हे सगळं आपण मिक्स करून घेऊया। तुम्ही ते बघू शकता छान असं आपलं जे पीठ आहे तर ते भाजून तयार आहे। आता आपल्याला काय करायचं आहे, गॅसची जी फ्लेम आहे तर ती मीडियमलाच ठेवायची आणि साधारण 1/3 कप मलाई जी आहे तर ती यात घालायची।
व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे। मलाई वापरल्यामुळे अगदी माव्याप्रमाणे ही जी मोदकाची टेस्ट आहे तशी लागते। तर इथे जे आपलं मलाई घातल्यानंतर जे सारण आहे तर ते व्यवस्थित मिक्स करून तयार आहे। याला आता एका बाउलमध्ये मी काढून घेते। तर इथे तुम्ही पाहू शकता जे आपलं सारण आहे ते मी काढून घेतलेलं आहे। त्यात आता आपलं उरलेलं जे तूप आहे तर ते मी घालते। आता गूळ आपल्याला यात घालायचा आहे। तर 2 वाटी गव्हाच्या पिठासाठी साधारण 1 वाटी गूळ मी घेतलेला आहे। इथे आपल्याला गुळाचा खूप जास्ती पाक करून नाही घ्यायचा आहे, फक्त गूळ मेल्ट होईपर्यंत आपल्याला याला कढईमध्ये ठेवायचं आहे मीडियम फ्लेमला। तर हळूहळू गूळ ते मेल्ट होतोय, तुम्ही पाहू शकता। तर इथे तुम्ही पाहू शकता साधारण एक 5 ते 7 मिनिटांनंतर हा आपला गूळ जो आहे तो व्यवस्थित असा मेल्ट झालेला आहे। याचा कुठल्याही प्रकारचा पाक आपल्याला करायचा नाहीये। आता यात आपल्याला घालायचं आहे साधारण 2 चमचे जायफळ वेलची पूड यात मी घालते। व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं। छानपैकी मिक्स झालेला आहे। आता गॅसची फ्लेम ती आपल्याला लो टू मीडियमला ठेवायची आहे आणि जे सारण आहे तर ते यात आपल्याला घालायचं। त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं। तर तुम्ही इथे बघू शकता छानपैकी असं मी व्यवस्थित गुळामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे। आता जी फ्लेम आहे ती बंद करायची आपल्याला आणि एक साधारण 2 ते 3 मिनिटं आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे। खूप जास्ती थंड करायचं नाही आहे, नाही तर आपल्याला मोदक वळण्यासाठी अवघड जाईल। तर इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारचा मार्केटमधला मी रेडीमेड जो मोदकाचा साचा असतो तो इथे मी घेतलेला आहे। तर तुमच्याकडे देखील हा इझिली अवेलेबल असेल। आयदर तुम्ही स्टीलचा किंवा अशा प्रकारे प्लास्टिकचा साचा यूज करा। तर आता हलकंसं जे मिक्सचर आहे तर ते आपलं गरम आहे, गरम असतानाच आपल्याला यामध्ये ते भरायचं। तर व्यवस्थित असं प्रेस करत करत तुम्हाला भरायचं आहे। तर तुम्ही प्रेस करून हे भरलं नाही तर मोदकाच्या ज्या कळ्या आहेत तर ते व्यवस्थित पडणार नाही। अशा प्रकारे प्रेस करून घ्यायचं। त्याला काढून घेऊया। तुपाने ग्रीस करून घेतलेलं होतं मी मोल्ड, तिथे तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशा प्रकारचा आपला मोदक जो आहे तो बनवून तयार आहे। ते तुम्ही बघू शकता। एक मी तुम्हाला पुन्हा बनवून दाखवते। या साचा जो आहे तो बंद करायचा, यामध्ये सारण फिल करायचं। व्यवस्थित असं प्रेस करून घ्यायचं। ही प्रोसेस तुम्हाला गरम असतानाच करायची आहे। त्यानंतर साचा जो आहे तो ओपन करून घ्यायचा, अलगद प्रकारे आपला मोदक काढून घ्यायचा। तर इथे आपले जे सोप्या पद्धतीने होणारे जे मोदक आहेत ते बनवून तयार आहे। तर इथे याला मी सर्व करून घेतलेला आहे। तुम्ही रंग आणि टेक्स्चर बघू शकता।
तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा अशा एका नवीन रेसिपीसोबत.